पाटणकर काढा वैद्य पाटणकर काढा इंद्रने नाव घेतो आपल्याला आहेत ना सर्व भाविकांसाठी बस सांगितलेल्या आहेत तर त्या बसमधून पुढे जाणार आणि तिथून मग पुन्हा एकदा दिंडीला सुरुवात होईल. हा ओंकारेश्वर मंदिर खालची पुढे आहेत ना आता आहेत ना आम्ही बसमधून उतरलो आणि या ठिकाणी या एरियामधून आता आहेत ना या गल्लीमधून आता ही अशा प्रकारे दिंडी काढली जाते आणि दिंडी काढताना इथे जवळच एक मंदिर आहे. मंदिर कुठलं जवळ ओंकारेश्वरचं मंदिर आणि हा एरिया कुठला आहे हे चारकोप एरिया आहे. चारकोप सेक्टर नंबर चार चारकोप सेक्टर नंबर चार मध्ये ही अशा प्रकारे दिंडी काढली जाते. तर मित्र हो आता माझ्याबरोबर या ठिकाणी आहे निलेश दादा. तर यावेळी आता 41वं वर्ष डोके मामा भजन तर यावर्षी तुझ्याकडे हा एक योग आला म्हणजे नशिबच होते कारण का 5 वर्षापासून मी मीटिंग करते. 2018 मी विचार केलेला की पालखी माझी घरी यावी. अच्छा ती आता 5 वर्षांनी माझ्याकडे घरी येते. हा म्हणजे आनंद सोहळा एवढा मोठा आहे की मनामध्ये एकदम माऊलींचं स्वरूप असं आलंय की काय सांगू तुला. बरोबर आणि सर्व मी आता 2 दिवस निलेश दादाकडे राहिला होतो तर आनंदमय वातावरण घरात पण सर्व बनलेलं आहे. आणि मागचे किती वर्ष तू या भजन मंडळामध्ये आहे? मी 2012-2013 म्हणजे मला लगभग 10 वर्ष झालेली आहेत या मंडळामध्ये. भजन मंडळामध्ये असं गेल्यानंतर एक भक्ती याच्या विठुराच्या मला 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 असं बघायला गेलं तर मी आध्यात्मिक नाही आहे. ओके देवाला देव दिसला का लांबच देव पाया पडणारा माणूस आहे. बरोबर पण जेव्हा ह्या भजन मंडळामध्ये आलो जी कार्यकर्णी आहेत असे खूप असे आमचे व्यक्ती आहेत जे लोकांना मदत करायला शिकवतात लोकांचा सन्मान कसा करायचा लोकांशी कसं बोलायचं कसं राहायचं शिकवतात छोट्या गोष्टी शिकवतात. ओके त्यामुळे आध्यात्मिकता त्या दर्शनातनं माझ्यामध्ये आलेली आहे स्वरूपात. आणि तो आतमधलं माझं परिवर्तन असं झालं आहे की मी आज माझी फॅमिली या मी स्वतः माझ्यातला तो अनुभव वेगळा अनुभव आणि चांगला अनुभव मी आज जाणवतोय. एक पॉझिटिव्ह असते ना ती माझ्यात आत्मसात झाली आणि आज असं वाटतं की सगळीकडे चांगलंच होणार आहे अशीच कृपा देवाची आहे. तसं या ठिकाणी बघा ही एक कुटुंब आलेलं आहे इथे आपल्या अच्छा तुमची मिसेस हा काय आपल्या डोके मामा भजन मंडळाचे अध्यक्ष रमाकांत नवाळे सर आहेत या ठिकाणी. तर त्यांच्या मिसेस आणि मुलगी या ठिकाणी आरती करण्यासाठी आलेले आहेत विठुरायाची.
सर्वप्रथम आपले जे रीतिरिवाजाप्रमाणे पालखीची आरती केली जाते आहे. पूजा पार पडलेली आहे आणि आता दादा जरा पाणी पाण्याची सेवा या ठिकाणी सुरू आहे. थँक्यू. आपल्या दिंडी सोहळ्याचं उत्कृष्ट असं हे रेकॉर्डिंग करतात तर ह्याचा मुलाचा आशीर्वाद तर आहे, परंतु एक श्रीफळ आणि सार त्यांना देऊन आम्ही सत्कार करू इच्छितो. आता एक ना शेवटचं असं रिंगण होतं फक्त. Ah!
पालखीची अजून उत्तरपूजा नाही झाली आहे, ती उद्या होईल. पण आपला कार्यक्रम जस्ट संपला आणि तुम्ही आता पाहू शकता की कशाप्रकारे धो धो पाऊस पडतोय तो. तरी विठुरायची कृपा म्हणावी अशा प्रकारे दिवसभर बाहेर कार्यक्रम सुरू होता त्यावेळी अजिबात पाऊस पडला नाही. पावसाचं वातावरण तर होतं पण पाऊस पडला नाही. आणि आमचा कार्यक्रम संपल्यानंतर सर्वांचं आमच्या म्हणण्यापेक्षा सर्व ठिकाणचे कार्यक्रम आज संपले असतील आणि त्याच्यानंतर हा अशा प्रकारे पाऊस पावसाने सुरुवात झाली. चला तर मित्र हो, कार्यक्रम संपल्यानंतर आता निलेश दादा आहेत ना, आपले मान पान करतायत सर्वांना, देत आहेत मान, मानाचा नारळ त्या ठिकाणी व्यवस्थित पण या ठिकाणी आपले निलेश दादा आणि त्यांची ही संपूर्ण फॅमिली येते. तर आज त्यांनी खरोखर खूप सुंदर अशी व्यवस्था केली होती, तर त्याबद्दल तुमचे सर्वांचे डोके मामा भजन मंडळातर्फे खूप खूप आभार मानतो. तर वहिनी, आजचा हा म्हणजे सोहळा तुम्हाला कसा वाटला? अप्रतिम होता. म्हणजे अक्षरशः पंढरपूरच घरी आलंय असं वाटलं आणि सगळ्यांनी त्याचा खूप आनंद घेतला, खूप बरं वाटलं. ओके, तर आता वहिनी आहेत ना या ठिकाणी नाव घेत आहेत, तर आपण ते सर्व नाव ऐकूया सर्वांनी. या वहिनी, आपली परिवार अजून निलेश रावांचं नाव घेते आषाढी एकादशीच्या दिवशी. पोटदुखीवरती रामबाण उपाय म्हणजे वैद्यनकर पाटणकर काढा, वैद्य पाटणकर काढा. इंद्रचं नाव घेतो सगळ्यांनी जात होता 1001 रुपये काढा. तर मित्र हो, आजचा हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच पुढच्या एखाद्या सुंदर व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.